हायकोर्टाच्या निर्देशानंतर महाविकास आघाडीचा आजचा महाराष्ट्र बंद मागे। शरद पवारांनंतर काँग्रेस आणि ठाकरेंनीही भूमिका जाहीर केली। पुण्यामध्ये शरद पवार आज बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर निषेध आंदोलन करणार, तर मुंबईमध्ये उद्धव ठाकरे शिवसेना भवनासमोर आंदोलन करणार। राज्यात पुढचे 2 ते 3 दिवस सर्वत्र जोरदार पावसाचा इशारा। मुंबईसह अनेक जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट, विदर्भासह उत्तर महाराष्ट्रातही पावसाच्या सरी। राज ठाकरेंची आज सकाळी नागपूरमध्ये पत्रकार परिषद, आज नागपूर अमरावतीच्या पदाधिकाऱ्यांशी राज ठाकरेंचा संवाद। माजी आमदार जेपी गावित यांचं आमरण उपोषण सुरूच, नाशिकच्या आदिवासी विकास आयुक्तालयाच्या गेटवरच मुक्काम, पेसा क्षेत्रात तात्काळ पदभरतीची प्रमुख मागणी। आज मुंबईतील सांताक्रूज पूर्व आणि अंधेरी पूर्वसह दादरमध्ये कमी दाबानं पाणीपुरवठा, तर काही भागात पाणीपुरवठा बंद राहणार। पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या जळगाव दौऱ्यावर, 11 लाख लखपती दिदींना पंतप्रधानांच्या हस्ते प्रमाणपत्रांचं वाटप। मुंबई गोवा महामार्गावर जड वाहनांना वाहतुकीसाठी बंदी, गणेशोत्सवासाठी सरकारचा मोठा निर्णय। अणुस्कुरा घाटात दरड कोसळली, कराड राजापूर वाहतूक ठप्प, पर्यायी रस्ता वापरण्याचं आवाहन। नागपूरमध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेत पोलीस उपनिरीक्षक दिलीप चोरपगार यांचा मृत्यू, अपघातानंतर मदत न मिळाल्यानं रस्त्यात पडून होते। अनिल अंबानी यांच्यावर सेबीची 5 वर्षांची बंदी, 25 कोटींचा दंड, 24 संस्थांवर कारवाई। अलिबागमध्ये रिसॉर्टमध्ये फ्रॉड कॉल सेंटर सुरू होतं, अमेरिकेतल्या नागरिकांना फसवून लाखो रुपये लुटण्याचा प्रकार उघड, रायगड पोलिसांकडून 35 जण ताब्यात। एअर इंडियाला 90 लाखांचा दंड, प्रशिक्षित नसलेल्या वैमानिकानं विमान चालवल्याप्रकरणी डीजीसीएनं दंड ठोठावला। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।